फ्रेंड्स, वेलकम टू मालवण तडका. आज मी तुम्हाला वाळवणाची रेसिपी दाखवणार आहे आणि ती म्हणजे कुरड्यांची रेसिपी. कुरड्या म्हटलं की खूप वेळखाऊ आणि त्रासदायक प्रोसेस वाटतं, पण मी आज एकदम झटपट अशा होणार आहे भाताच्या कुरड्या दाखवणार आहे. चला आपण साहित्य बघूया. भाताच्या कुरड्या बनवण्यासाठी मी ते 1 ग्लास तांदूळ घेतलाय. आम्ही जेवणाला वापरतो कोलम राईस, तो घेतलाय. तुम्ही कोणत्याही प्रकारचा राईस वापरू शकता. आणि हे चवीपुरतं मीठ आहे. एक टेबल स्पून मी तेल घेतले फोडणीसाठी आणि हे 1 टीस्पून जिरं आहे. नॉर्मली ज्या मापाने आपण तांदूळ घेतले त्याच मापाने पाणी घेणार आहोत. म्हणजे तांदूळ जर मी ह्या 1 ग्लास भरून घेतले तर आपण असे 4 ग्लास पाणी पुढे घेणार आहोत शिजवण्यासाठी. त्याच्यामुळे तुम्ही एक पर्टिक्युलर माप घ्यायचे. आणि तर हे तांदूळ मी धुवून घेणार आहे. मी हे बाउलमध्ये टाकून त्याच्यामध्ये पाणी घालून हे मी स्वच्छ धुवून पाणी काढून मी अर्धा तास हा भिजत ठेवणार आहे. आता मी धुवून घेणार आहे आणि धुवून त्याच्यातलं पाणी काढून टाकणार आहे आणि हे अर्धा तास आपण असं साईडला ठेवून द्यायचे. हे तांदूळ आता भात करायला रेडी झाले. मी अर्धा तास धुवून पाणी काढून ठेवले होते. आता मी हा भात करून घेणार आहे याचा. इथे आम्ही छोटा कुकर घेतलाय माझा. मी गॅसवरती ठेवलाय गरम करत. आता मी त्याच्यामध्ये फोडणी घालून घेणार आहे. मी तेल घालते. तेल आता चांगलं गरम झाल्यावरती मी हे त्याच्यामध्ये जिरं घालून घेणार आहे. ते जिरं मी तेलामध्ये चांगलं परतवून घेणार आहे. आणि आता ह्यामध्ये तांदूळ घालून घेणार आहे. आता मी हे तांदूळ टाकून घेतलेत आणि ते आता चांगलं परतवून घेणार आहे. आणि जिरं चांगलं मिक्स होईल. आणि आता मी मीठ टाकणार आहे. मीठ चवीप्रमाणे टाकायचे. आणि असं परतून घेणार आहे. पाणी घालून घेणार आहे याच्यामध्ये मी हे जे ग्लास घेतलं होतं तांदूळ मोजायला, तांदळाच्या 4 पटीने, म्हणजे हे मी 4 ग्लास पाणी घेणार आहे आता याच्यामध्ये ओतायला. ह्याच्यामध्ये पाणी ओतून घेते. 4 ग्लास पाणी ओतलं म्हणजे तांदळाच्या 4 पटीने. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं सर्व. आणि झाकण लावून घेणार आहे. झाकण लावून मी 2 ते 3 शिट्यांमध्ये आपला भात खूप छान शिजेल. भात थोडा ओव्हर कुक झाला पाहिजे आणि तो चांगला स्मॅश करता येईल. आता आपण ह्या 2 ते 3 शिट्या काढून भात चांगला शिजून घेणार आहे. आता इथे 3 शिट्या केल्यात मी ह्या कुकरच्या. भात आपला झाला असेल पण हा अजून गरम आहे. ह्याची पूर्ण हवा जाईपर्यंत मी थांबणार आहे गार होईपर्यंत. आता इथे भात आपला पूर्ण रेडी झालाय शिजून. तो गरम गरम असतानाच हे मी स्मॅशर घेऊन असं चांगला स्मॅश करायचंय म्हणजे सॉफ्ट होईल पूर्ण. आता मी पूर्ण स्मॅश करून घेणार आहे. आता कुरड्या पाडण्यासाठी हा मी साचा घेतलाय शेवचा. आणि मी इथे हा जाडा शेवचा घेतलाय. बारीक पण घेऊ शकता, पण बारीक घेतला तर आपण जे जिरं टाकले तर त्याच्यामध्ये अडकेल आणि तुम्हाला शेवया नीट पाडता येणार नाही. तर हा मी थोडा जाडा शेवचा घेतलाय. आता ह्याच्यामध्ये मी हे जरा मिश्रण कोमटच आहे तोपर्यंतच मी भरून घेणार आहे. कारण जर गार झालं तर जास्त कडक होतं. ह्याला थोडं तेल लावून भरायचं आहे म्हणजे जास्त चिकटणार नाही ह्याला. आता मी शेवया पाडून घेणार आहे. आता इथे मी हा कपडा घालून घेतलाय गॅलरीमध्ये. तुम्ही प्लास्टिक पेपर पण वापरू शकता किंवा मग स्टीलची प्लेट वगैरे पण वापरू शकता. पण जर तुम्ही स्टीलची प्लेट वापरली तर त्याला तेलाचा हात लावून घ्यायला लागेल, नाहीतर त्याला ते कुरड्या चिकटतील आणि निघणार नाही व्यवस्थित.
पण तेल लावल्यामुळे तेलाचा एक वेगळा वास येतो कुरड्यांना, मग तो येऊ नये म्हणून तुम्ही डिंकाचं, जो खाण्याचा डिंक वापरतो आपण डिंकाचे लाडू वगैरे करण्यासाठी, तो डिंक पाण्यात मिक्स करून त्याचं पाणी करून तुम्ही प्लेटला लावून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग कुरड्या पाडायच्यात, असं पण करू शकता. पण मी माझ्या गॅलरीमध्ये सरळ कपड्यावरती पाडून घेणार आहे. ह्या तुम्ही अशा कोणत्याही शेपमध्ये पाडू शकता. तुम्ही गोल करू शकता किंवा अगदी अशा स्ट्रेट वगैरे कशाही पाडू शकता, कारण ते सुकल्यानंतर व्यवस्थितच होतात. आता मी अशा पाडून घेणार आहे. आता ह्या मी एका साच्यामध्ये भरून एवढ्या पाडल्या आहेत, त्याप्रमाणे मी बाकी पण सर्व काढून घेणार आहे. मी या सर्व कुरड्या घालून घेतल्या. 1 ग्लास तांदळाचे आपल्याला एवढ्या कुरड्या इथे झाल्यात, तुम्ही बघू शकता. आता इथे ह्या आपल्या कुरड्या मी 2 दिवस चांगल्या कडक उन्हात सुकून घेतल्या. पूर्ण कडक सुकायला द्यायच्यात, म्हणजे ओलसर नाही राहायला पाहिजे, अदरवाईज त्याला फंगस लागेल आणि खराब होतील. आता मी हे तुम्हाला तळून दाखवणार आहे. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे आणि तेल चांगलं गरम झालंय. मी तुम्हाला दाखवणार आहे तळून आपल्या कुरड्या किती छान फुलतात त्या. तेल चांगलं गरम पाहिजे, नाहीतर त्या प्रॉपर फुलणार नाही. तुम्ही बघू शकता किती छान फुललेत त्या. आता आम्ही ते टिश्यू पेपरवरती काढून घेणार आहे, म्हणजे एक्सेस तेल निघून जाईल. खूप छान फुलतात आणि खूप कुरकुरीत होतात त्या. मी या कुरड्या आपल्या भाताच्या तळून घेतल्या. तुम्ही बघू शकता किती छान आणि क्रिस्पी झालेत, एकदम कुरकुरीत आहे आणि बनवायला अगदी सोपे आहे. ही कुरड्यांची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ही नक्की सांगा आणि करून बघा. आणि एक महत्त्वाची टिप म्हणजे ह्या कुरड्या तुम्हाला अजून असं वाटतं की अजून फुलल्या पाहिजेत किंवा कुरकुरीत व्हायला पाहिजे, तर तुम्ही भात स्मॅश करताना त्याच्यामध्ये 1 चिमूटभर खायचा सोडा टाकायचा आहे. त्याच्यामुळे कुरड्या अजून हलक्या आणि कुरकुरीत होतात. एकदम झटपट होणारी आणि इझी अशी रेसिपी, जी मुलांना आणि मोठ्यांना सगळ्यांना आवडेल. रेसिपी बघितल्याबद्दल थँक्यू.